नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला तांदळाचे पापड बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा हे रेशनिंगचे तांदूळ घेतले, हे 300 ग्रॅम तांदूळ बरोबर आहेत आणि मी ग्लासाच्या मापाने घेतलेले आहेत। तुम्ही ग्लास वाटी कशाच्या पण मापाने घेतले तरी चालेल, पण हे वजनाला 300 ग्रॅम आहेत। तर एक वाडगं घेतलेले, वाडग्यामध्ये हे टाकून घेतलेले आहेत आणि ह्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे। जोपर्यंत ह्याचं पूर्णपणे असं घाण पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपण ह्याला धुवून घेणार आहे आणि ह्याला रात्रभर मी भिजत घालणार आहे, दुसऱ्या दिवशी काढणार आहे। म्हणजे कमीत कमी तरी ह्याला 8 ते 10 तास होतात, कारण की सकाळी उठल्या तर आपण लगेच बनवणार नाही, त्यामुळे 10 ते 12 तास तरी होऊ शकतात त्याला। तर हे काही असं किती घाण पाणी आलेलं आहे बघा ह्याचं, कारण रेशनिंग तांदूळामध्ये असं थोडंसं पाणी होतं। मग ही मी स्वच्छ धुवून घेते। तांदूळ बघा एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहे ते। असे जर पापड करायचे म्हणले ना तर जुने तांदूळ असावेत, त्याच्याप्रमाणे घ्या। आता हे तांदूळ आपण भिजत घालणार आहे, तर मी आता हे भांडं गच्च भरून पाणी घालणार आहे। तांदळापेक्षा डबल पाणी असावं म्हणजे चांगले भिजतात। आता हे आपण पूर्ण एक रात्र भिजत घालायचे, दुसऱ्या दिवशी काढूया। तांदूळ बघा आपले चांगले भिजलेले आहेत, ह्याला रात्री भिजत घातलेले आणि सकाळी काढते हे पाण्यातनं, मस्त असे भिजतात बघा, छान असते। आता ह्याला धुवून घेऊया स्वच्छ। आपण स्वच्छ धुवून घेतलेत बघा, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे आपण सगळे तांदूळ काढून घेऊया। बघा हे तांदूळ सगळे काढून घेतलेले। तर काय करायचं ह्याला माहिती आहे, असंच आपल्याला न पाणी टाकता पहिलं बारीक करून घ्यायचे। थोडंसं पाणी नाही टाकायचं, थोडंसं पाणी असतंच त्यात आपलं, पहिलं बारीक करून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकायचं। न पाणी टाकता बघा बारीक केलेले तर असे बारीक होतात बघा। आता पाणी टाकायचं, जर पहिलंच पाणी जर टाकलं ना तुम्ही तांदळाबरोबर तर एवढं व्यवस्थित बारीक होत नाहीत, तसेच कण राहतात। म्हणून पहिलं बारीक थोडं करून घ्यायचं। आता आपण यात थोडंसं पाणी टाकूया आणि एकदम बारीक करून घेऊया। बारीक करून घेतले बघा, त्यात आपण थोडंसं पाणी टाकलं होतं आणि पाणी टाकल्यानंतर बघा अशा पद्धतीत झालेलं आहे। तर आपल्याला ह्याला ना गाळून घ्यायला लागणार आहे। तर एक वाडगं घेतले आणि एक चाळण घेतलेले, बारीक चाळण घ्यायची एकदम, त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सगळं, कारण त्याच्यामध्ये ना थोडे तरी तांदळाचे कण असतात, ते सगळे गेले पाहिजे ते। असं करून नाही, आपल्या ह्याच्यात अजिबात राहिले नाही, कारण मी सुक्कं केल्यामुळे ना बिलकुल राहिलं नाही आहे। पहिलं सुक्कं बारीक करायचं आणि नंतर त्यात पाणी टाकून मग बारीक करायचं। आता ह्यात आपलं थोडंसं राहिलेलं, मी ह्यात थोडंसं पाणी टाकते। मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा थोडंसं राहिलं होतं, त्यात मी पाणी टाकलेलं आहे, हे केलेलं आहे। तुम्हाला किती पीठ पातळ पाहिजे ते तुम्हाला मी दाखवते। अशा पद्धतीत बघा घ्यायचं, खाली राहतं असं हलवून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा आपल्याला पीठ पाहिजे, कारण काय चमच्यावर असं राहिलं की नाही तर असं बोट केलं तर अशी रेग आली पाहिजे, एवढं पातळ पाहिजे नाही। जर तुम्ही जास्त पातळ जर केलं की नाही तर त्या पापड्यांना चिरा पडतात बघा। अशा पद्धतीत करून घ्यायचं। आता आपल्याला याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, तर मीठ जास्त नाही टाकायचं, कारण पापड्या सुकल्या की नाही, वाफेवरच्या आहेत तांदळाच्या पापड्या, सुकल्यानंतर खरट लागतात, म्हणून कमी मीठ टाकलं एवढं बरं आहे। तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीप्रमाणे टाका। छोटा अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे। ह्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेले, तुम्हाला पाहिजे असेल तर सफेद तीळ पण तुम्ही टाकू शकता, ह्याच्यामध्ये छान लागतात खायला। चांगलं मिक्स करून घेऊया, की आपण ह्याच्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे त्यामुळे हलवून घेणं जरुरी आहे। जिरं आणि मीठ टाकल्यानंतर बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। तर आता ह्याच्यासाठी आपल्याला प्लेटा लागणार आहे आणि आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे। मी स्टीलचा टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा 2 ते 2.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम करायला। आपल्याला पाणी उकळतं पाहिजे बघा, पाणी कसं गरम कडक पाहिजे असं उकळतं। त्याच्यावर ही चाळण ठेवलेली आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे। तुमच्याकडे जर मोठा टोप असेल केलं तरी चालेल। मी बघा अशा प्रकारे प्लेटा घेतलेल्या आहेत, त्या वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, त्या अशा मोठ्या आहेत, त्या काही छोट्या आहेत, त्या तुम्ही डब्याची झाकणं असली तरी घेतली तरी चालेल। आता ह्याला आपल्याला आतनं ना तेल लावून घ्यायचं। तेल किती लावायचं बघा, हाताला लावले मी, एकदम थोडंसं तेल लावायचं, जास्त तेल लावायचं नाही आहे, कारण जर जास्त तेल जर लावलं ना तर जे आपण जी पापड्या बनवतो तांदळाच्या त्या तेलकट होतात आतून, मग नंतर काय होतं त्याचा थोडासा वास येतो। त्यामुळे एकदम थोडंसं हलकंसं एकदाच लावायचे
आणि त्याच्यावर पूर्णपणे आपल्या ह्या पापड्या होस्तवर तेल लावायचं नाही. असं बघा पूर्ण सगळीकडे पसरून लावायचे. जेवढं हातात घेतलं त्याचप्रमाणे मी सगळ्याला लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण बनवायला घेऊया. आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे चांगलं. सगळ्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. तर घ्यायच्या टायपला जेव्हा आपण बनवायला घेतो ना तेव्हा पण आपण असं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये चमच्यानं टाकायचं. हा एकदम छोटा चमचा आहे बघा, जो आपण जेवतो ना त्याचा छोटा चमचा आहे. तर 2 ते 2.5 चमचे टाकायचं. 2 चमचे टाकले, 1 चमचा टाकला तरी चालतो. पण थोडी प्लेट मोठी असली की नाही की 2-2.5 चमचे लागतात. आता हे बघूया आपण ह्याला किती लागेल त्याप्रमाणे. असं फिरवायचं बघा सगळीकडं. फिरतात सगळीकडे. जास्त पण जाड करायचे नाही आहेत बघा. अशा पद्धतीने बघा चांगले झालेले आहेत. तर आता हे आपण पटपट ठेवून घ्यायच्या. पाणी बघा चांगलं गरम झालेलं आहे. तर आता मी ही प्लेट ठेवून घेते, कारण ह्या ह्याच्यामध्ये माझी एकच प्लेट बसेल आणि याला 1 मिनिटच्या पेक्षा कमीमध्ये आपल्याला हे वापरून काढायचे. बघा 1 मिनिटपेक्षा कमी झालेलं आहे. तर आपल्या बघा पूर्णपणे पापडी वापरलेले. तर वरती असं बघा दिसत नाही आपल्याला. तर ही खाली काढून घेऊया आणि दुसरी ठेवूया. तर पटापट ठेवायचे असं बघा. लय भरभर होतात, त्यात लय वेळ काय लागत नाही. फक्त वाफ साईडनं गेली नाही पाहिजे म्हणजे पटपट होते. दुसरी पण बघा आपण जी ठेवली होती ती झालेली आहे. तर ही काढून आपण अजून एक प्लेट ठेवून घेऊया. आणि हे थंड झाल्यावर आपल्याला काढायचे, लगेच काढायचं नाहीये. बघा ही पण झालेली आपली ठेवलेली. तर ही पण काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये दुसरी ठेवूया. ही पण झालेली आहे. आता ही मी खाली काढून घेते. थंड झालेले आहेत बघा. थंड झाले की काढून घ्यायचे. तर असं बघा ही सुई घेतलेली आहे. सुई, चमचा, सुरी वगैरे घेतली तरी बघा चालते. लगेच निघतात, काय लय टाईम लागत नाही आहे आणि चांगल्या निघतात एकदम. हे बघा आणि किती पातळ झालेत बघा. एकदम मस्त अशा होतात. छोट्या मोठ्या जर अशा प्रकारे जर छोट्या जर केल्या ना तर म्हणजे आपण जर तळल्या ना तर मोठ्या होतात अजून. त्यामुळे मी असं छोट्या छोट्याच करायचं म्हणते. आणि बघा हे अशा टोपल्यावर ठेवायच्या सगळ्या एक एक. आता आपण दुसरी काढून घेऊया. वेळ लागत नाही, थंड झाले की पटापट निघतात बघा. लगेच निघाली बघा. हे बघा किती मस्त झालेत बघा. एकदम पातळ झाले ते. अजून एक काढून दाखवते. ह्या रेशनिंगच्या तांदळाच्या आहेत त्या पापड्या बघा. बघा किती मस्त पातळ अशा छान अशा झालेल्या आहेत. अशा पद्धतीने मी सगळ्या बनवून घेते आणि सुकवून घेते. ह्याला घरामध्ये जरी बनवताना आपण जर दिवसभर जरी ठेवल्या तरी चालतात, पण ह्याला ऊन दाखवणं जरूर आहे. 1 ते 2 उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या आणि एकदम पातळ बनवायच्या. तांदळाच्या पापड्या बघा बनवून झालेल्या आहेत आणि मी घरामध्ये 2 दिवस सुकवलेत आणि नंतर मी उन्हामध्ये सुकवलेत. तर इतक्या पातळ अशा छान झालेल्या आहेत. तर तुम्हाला ह्यातली मी एक तळून दाखवते. तेल चांगलं कडक गरम करायचं गॅसवर आणि पापडी टाकायची. डबल होते बघा, मस्त अशी भाजते बघा. किती छान अशी भाजते सगळीकडून आणि कमी तेलामध्ये भाजते बघा. किती मस्त झाली बघा. अशा पद्धतीने बघा एकदम मस्त आणि फुलते पण एकदम छान. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.